अगर आप इतने ही मशहूर है तो कभी हमसे भी आके टकराओ। गुड्डू अभी जिंदा है। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01वर। तर आज आपण फुल खतरनाक ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर नक्की करा। आणि मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। आणि काही तुम्हाला एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम आला असेल किंवा ॲपचा किंवा काही प्रॉब्लेम येत असेल, अडथळे येत असेल व्हिडिओ एडिटिंग करताना, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता आणि तिथे तुम्ही मला मेसेज करा। मी नक्की 100% रिप्लाय करेल तिथे तुम्हाला। तर चला फालतूचा टाईम वेस्ट न करता आपल्या कडक व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया।